नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज पळ्या आयचे खबरो। देऊळ मक्की ग्रामीण चिखल खेळाक उत्स्फूर्त प्रतिसाद। कारवार, कारवारच्या देऊळ मक्की ग्रामात लक्ष वेधिल्या चिखल खेळाचे आयतवाराक 7 ऑगस्टाक दबाजान उद्घाटन झाले। विज्ञान आणि तंत्रज्ञान जसजसे वाढत वयता तसतसे ग्रामीण भागातली पारंपरिक ग्रामीण खेळ पैसातेर वयतात। ही आयची सत्य परिस्थिती झाल्यार ही पारंपरिक ग्रामीण भागातल्या खेळाचो लोप जाऊ जायना म्हणून या उद्देशान कारवार तालुक्याच्या देऊळमेकीच्या देऊळमेकी पैस या संघ संस्थेन ग्रामाच्या सुंदर अशा रमणीय निसर्ग सौंदर्याच्या हिरव्यागार जमिनीत आयतवाराक चिखलकाल्यात एक प्रकारच्या खेळाचे आयोजन केले। देऊळमक्की बॉयज या टीमीन ही खेळाची सर्त पहिल्याच वेळा आयोजित केली असून या खेळाची प्रथा जिवंत दौरच्या उद्देशान हो खेळ आयोजित केलो। या चिखलकाल्यात देऊळमक्की वैलवाडा आणि केरवडी ग्रामपंचायत व्याप्तीच्या लोकांक मात्र भाग घेऊ अनुमती असून या चिखलात विविध तरेचे खेळाचे सर्त दौडले आशिले। तितूत प्राथमिक आणि प्रौढशाला विद्यार्थ्यांक धावची सर्त, लिंबू चमच चलची स्पर्धा, दादल्याक धावचे व्हॉलीबॉल तसेच रस्सी खेच म्हणला दोरी वरचे, बायलांसाठी धावचे लिंबू चमच चलची स्पर्धा, थ्रो बॉल आणि रस्सी खेच म्हणला दोरी वरचे स्पर्धा आयोजित केली। विशेष म्हणल्यार देऊळमक्की आरोग्य केंद्राचे कर्मचारी आणि आशा कर्मचारी हेमी बी या स्पर्धेत भाग घेऊन क्रीडाभिमानी म्हणून दाखवून दिले। इतलेच न्ही, 60 वर्षा वयले ज्येष्ठ सुद्धा या राजूवडच्या स्पर्धेत भाग घेऊन आम्ही ना कमी असे दाखवून दिले। या सगळ्या स्पर्धेत पुरुष राजूवडच्या स्पर्धेत विजयी झाले देऊळमक्की टीम, व्हॉलीबॉल स्पर्धेत निवडी टीम, महिला थ्रोबॉल स्पर्धेत देऊळमक्की प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी वर्ग, महिला राजूवडच्या स्पर्धेत आशा कार्यकर्ते टीम हे सगळे पहिले येले। आयतारा झालो चिखल खेळ म्हणल्यार ग्रामीण भागाच्या लोकांक एक सणाचे वातावरण। सगळं गावचं गाव उत्सुकतेन ही स्पर्धा पळू हजर आशिले। या स्पर्धेत बऱ्याच पंगडान भाग घेऊन कार्यक्रमा शोभा वाढली। लहान पोरां सुद्धा या चिखल खेळात उत्साहान भाग घेऊन सगळे मनतृप्त झाले। चिखल खेळाच्या या क्रीडा कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण समारंभात मुखेल सोयीर म्हणून मल्लापूर पोलीस ठाण्याचे PSI सिद्धप्पा गुद्दी, क्राईम PSI प्रताप, देऊळमक्की उप वन अरण्य अधिकारी सुभाष राठोड, देऊळमक्की प्राथमिक आरोग्य अधिकारी वनश्री कुलकर्णी, देऊळमक्की ग्रामपंचायत सदस्य संतोष गौडा, देऊळमक्की बॉय सदस्य आणि ग्रामस्थ हजर आशिले।
कैसे लोग आते हैं आप? छो बॉल स्पर्धे वाह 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 अड़ी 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 गेल वेळा उमाण घातिले अशिक्षींची वस्तू आसा दिवची पयली प्रत्येक त्याकडच्यान घेतात नंतर दितात. उत्तर आसा फोटो. आयच्यो म्हणे अशिक्षींची वस्तू आसा दादले लिपोवन घेवन फिरतात आनी बायला बिंदास जगजाहीर घेवन फिरतात. अशिक्षींची वस्तू आसा दादले लिपोवन घेवन फिरतात आनी बायला बिंदास जगजाहीर घेवन फिरतात. कितें तुमगेले उत्तर कमेंट बॉक्सात द्या. तो पर्यंत विचार करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्तागुला सदाशिव गडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते नवी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याला भविष्य घडवूक सुशिक्षित संस्कराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670. सुपा धरणात 20 किलो वजनाचा कटला जातीचा मासा. जोडा जोडा तालुक्यातल्या सुपा धरणात 20 किलो वजनाचा कटला जातीचा मासा मिळालो. सुपा धरणात नुसतीकाराक वडवड मासली मिळती असा, पण दुर्भाग्य अशी की या मासलीक गिरायक मिळना. ह्याका लागून नुसतीकारा भितर असंतोष दिसून येता. नागोडा हांचो प्रेमानंद वेळीप हेमगल जाल्यात 20 किलो वजनाचा कटला मासा मिळालो. असलो मासो जायत्या नुसतीकाराक मिळता, पण या व्हडल्या मासलीक गिरायक मिळती ना. श्रावण महिनो चालू आशिल्ल्यान नुस्त्याचो बाजार थंड असा, त्याचो परिणाम नुसती विकपाचेर जाता. भटकळात पावसाक लागून शाळेची इमारत कोसळली. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात पडिल्या मुसळधार पावसा लागून भटकळ तालुक्याच्या मुंडळी वरिष्ठ प्राथमिक शाळेची इमारत कोसळली. शनिवार रात्री शाळेच्या एक बाजूची खोली कोसळली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगले. ही जुनी इमारत आशिल्ल्यान पावसाक लागून ती कोसळली. वंटी आणि छपराचो एक भाग पण ती पुराय प्रमाणात उदस जावच्या अवस्थेत पावला असे कळला. रात्र आशिल्ल्यान विद्यार्थी नाशिल्ले निमित्ती मोठी दुर्घटना जावची वाचली. सध्या 3 दिवसा पहिले पडिल्या मुसळधार पावसामुळे भटकळात मोठी आपत्ती येईल असा. आता पाऊस कमी झाला तरी संकट चालूच असा. कारवारच्या अमदळे मुदगा ग्रामात बीजेपी पक्ष संघटना बैठक. कारवार कारवार तालुक्याच्या अमदळी आणि मुदगा ग्रामाच्या बीजेपी पक्षाच्या कार्यकर्त्याबरोबर पक्ष संघटना मजबूत करच्याबद्दल आज विधान परिषद सदस्य श्री गणपती उळेकर यांनी अमदळीच्या बिणगेकर हेमगेल्या घराच्या सभाभवनात सभा घेऊन पक्ष संघटनेच्या विषयाची चर्चा केली. यावेळार नगरसभा अध्यक्ष डॉ नितीन पिकडे हजर आशिले. यावेळार उळेकर यांनी उलयताना सांगले की आज देशात बीजेपी संघटना इतल्या वयर पावची मुख्य कारण म्हणल्यार बीजेपी कार्यकर्ते. तेमगेल्याच परिश्रमान देशात आणि राज्यात बीजेपी सरकार स्थानार असा.
हेका आमगेलो पक्ष संघटना मुख्य कारण असे तेमी उल्लेख केलो। या कार्यक्रमात अमदळी आणि मुदगा भागातल्या बीजेपी कार्यकर्त्यां उळेकर एमगेलो सन्मान केलो। या वेळार ग्रामपंचायत अध्यक्ष आशा नाईक, उपाध्यक्ष रवी दुर्गेकर, मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी, ग्रामपंचायत सदस्य राजेश मडिवाळ, बीजेपी कार्यकर्ते प्रमुख सतीश तळेकर, महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष उदय नायक तसेच बीजेपी कार्यकर्ते हजर आशिले। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर, तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आओ बापू आणि दोन पोरा अशा चार सदस्याली एक वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। दोन हजार 2022-23 या शैक्षणिक वर्षातल्या सांस्कृतिक क्रीडा उपक्रम आणि विद्यार्थी संसदेचे दीव पेटवून उद्घाटन यल्लापूर। माननीय विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी हेमे तालुक्याच्या मंचिकेरी सरकारी पदवीपूर्व महाविद्यालय 2022-23 या शैक्षणिक वर्षातल्या सांस्कृतिक क्रीडा उपक्रम आणि विद्यार्थी संसदेचे दीव पेटवून उद्घाटन केले। विद्यार्थी संसदेचं प्रतिनिधी जावचे ही एक जबाबदारी असून ती शांततेने हाताळू जाय, बाकी सगळे विद्यार्थ्यांक विश्वासात घेऊन आपले काम करू जाय असं सल्लो त्यांनी विद्यार्थी प्रतिनिधीक आणि विद्यार्थ्यांक दिलं। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष श्री आर जी हेगडे गदे हक्कलू, प्रमुख पाहुणे कंपली पंचायत सदस्य श्री गणेश रोकडे, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री डी जी हेगडे, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य, उपन्यासकार, पालक आणि विद्यार्थी उपस्थित आशिले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसर नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।